नमस्कार, मी स्वाती. पुन्हा एकदा आपले स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे फूडी स्टील. आणि मी तुमच्यासाठी आज नवीन रेसिपी घेऊन आली आहे. ती म्हणजे आज आपण मस्त असं भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत, ती पण शिळ्या भातापासून. तर ढोकळा आपण नेहमीच बनवतो, पण तो आपण रव्याचा किंवा बेसनाचा करतो. तर आज आपण थोडं कॉम्बिनेशन करून शिळ्या भाताचा जो आहे त्याचा ढोकळा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करून घेऊयात. काय रेसिपी आहे आणि काय काय स्टेप्स आपल्याला फॉलो करायला पाहिजेत. तर हा ढोकळा बनवण्यासाठी महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला लागणार आहे शिळा भात. पण मी माझ्या घरामध्ये मोजून मापून सगळं करते, पण त्यामुळे माझ्याकडे शिळा भात असण्याचा प्रश्नच येत नाही. तर ह्या रेसिपीसाठी मी आवर्जून रात्री भात जास्त लावला होता आणि तो भात आता शिळा झालेला आहे. तर त्या भातापासून मी आता हा ढोकळा तयार करणार आहे. आपल्याकडे 4 ताळी डबा असतो की नाही टिफिन, तर त्या टिफिनमधला हा एक डब्बा आहे. तर तो भात मी लावलेला आहे. इंद्रायणी तांदूळ आहे, त्यामुळे तो चिकट असतो. तर कोणताही भात ज्यावेळेस तुम्ही घेणार आहात ह्या रेसिपीसाठी, आपल्याला सुट्टा भात म्हणजे मोकळा केलेला भात आहे ना, 1 वाटी भात असेल तर अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त रवा घ्यायचा आहे. तर हे मेजरमेंट आपल्याला पुढे फॉलो करायचं आहे. तर भात जो आहे तो पूर्णपणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी 1 वाटी दही टाकलेलं आहे. तर 1 वाटी दही ह्याच्यामध्ये कॅप्चर झालेलं नाहीये. आणखीन 1 वाटी दही मी ऍड करत आहे, म्हणजे टोटल मी 2 वाट्या दही घेतलेलं आहे. तर दही माझ्याकडचं जास्त आंबट नाही म्हणून मी 2 वाटी घेतलेलं आहे. तुमच्याकडचं दही जर जास्त आंबट असेल तर 1च वाटी घेतली तरी चालेल. मेजरमेंट तुमच्या लक्षात आलं का काय घ्यायचंय? 1 वाटी मोकळा भात, म्हणजे शिजवल्यानंतर भात जरा घट्ट झालेला असतो, तर तो ज्यावेळेस आपण सुट्टा करतो ती 1 वाटी घ्यायची आहे. आणि रवा जो आहे आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त रवा घ्यायचा आहे. ओके, तर हे मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचंय, वाटून घ्यायचंय. तर वाटत असताना त्याच्यामध्ये पाणी गरज असेल तर अगदी थोडंसं टाका, जास्त पाणी टाकू नका. आणि एकदम बारीक पेस्ट नाही करून घ्यायची, थोडंसं असं भरभरीत ठेवायचंय. भात जो आहे एकदम अशी पेस्ट नका करून घेऊ, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1.5 वाटी रवा टाकलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकत आहे. सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तुम्ही त्याचं टेक्स्चर पाहू शकता, कन्सिस्टन्सी पाहू शकता, जशी आत्ता दिसती अगदी आपल्याला असंच हवं, जरा घट्टच. आता आपण हे 10 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देणार आहोत आणि 10 मिनिटानंतर रवा छान भिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, कोबी आणि गाजर देखील ऍड करू शकता, पण मी नाही केलेलं. पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आता हे छान एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तुम्ही टेक्स्चर कन्सिस्टन्सी पाहू शकता कशी आहे, अगदी घट्टच ठेवायचे, पाण्यासारखं असं पातळ नाही करायचे. नेहमी आपण जसं ढोकळ्याचं बॅटर करतो पातळ, तसं नाही करायचे. आता ज्या भांड्यामध्ये आपण हा ढोकळा तयार करणार आहोत त्याला तेलाचा एक लेप लावून घ्यायचा आहे, तेल लावून घ्यायचं थोडंसं. आणि हे जे बॅटर तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये देखील 1 चमचा तेल ऍड करायचंय. सॉरी, तेल म्हणायचं होतं मला, मीठ आपण आधीच टाकलेलं आहे. तर आता ह्या बॅटरमध्ये आपण 1 पुडी इनो टाकणार आहोत. तर इनो आपल्याला तेव्हाच टाकायचं ज्यावेळेस आपण हे वाफवायला ठेवणार आहोत, ठीक आहे. इनो टाकून हे बॅटर बाजूला ठेवायचं 10-15 मिनिटं आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायची. असं अजिबात करायचं नाहीये, कारण की इनो जे असतं ॲक्टिवेटेड असतं, पाण्याच्या संपर्कात आल्या आल्या लगेच ॲक्टिव्ह होतं ते. आणि त्यानंतर जर जास्त वेळ लागला तर त्याचा ॲक्टिव्हपणा कमी होतो आणि तुम्हाला जेवढं स्पॉन्जी आणि फ्लफी हवं असतं तुमचं बॅटर तयार झाल्यानंतर, शिजल्यानंतर जे ढोकळा बनायला पाहिजे तर तसा होत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही इनो टाकणार आहात किंवा सोडा किंवा काही टाकणार आहात तुमच्या बॅटरमध्ये, तर ते टाकला पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये ते कुक करायला घ्यायलाच लागतं. अच्छा, मी हे बॅटर तयार करत असताना कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. ह्या कढईमध्ये मी बेक करणार आहे, म्हणजे शिजवून घेणार आहे माझा ढोकळा. तर त्यामध्ये एक रिंग ठेवायची, स्टँड ठेवायचे आणि अर्धा ते 1 इंच कढईपासून त्या स्टँडचं अंतर असावं, म्हणजे स्टँड तेवढा मोठा असावा. आणि त्यानंतर तुमचं जे भांडं आहे ज्याच्यामध्ये तुम्ही ढोकळ्याचं बॅटर टाकलेलं आहे ते ठेवायचे, झाकण ठेवायचं वरून. आणि काही असं वजनदार वस्तू ठेवा जर झाकण ढिल्लं असेल तर. माझं झाकण जरासं ढिल्लं आहे त्यामुळे मी कुकर ठेवलेला आहे, कुकरचं वजनदार आहे त्यामुळे ठेवलेलं आहे. आता एक 20 मिनिटं, सुरुवातीचे 5 मिनिटं फुल गॅसवर आणि नंतरचे 15 मिनिटं आपल्याला सिम गॅसवर वाफवून घ्यायचे.
आणि वाफवून झाल्यानंतर आपला ढोकळा तयार झालेला असतो. नंतर मी मध्ये काय केलेलं आहे, पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि पाणी काढल्यानंतर देखील आणखीन 10 मिनटं कमी गॅसवर आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. कारण की ढोकळ्यामध्ये ओलसरपणा जास्त झालेला असतो, तर तो जरासा कोरडा व्हायला पाहिजे, जास्त मॉइश्चर नको आहे आपल्याला. त्यामुळे आणखीन 10 मिनटं आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे विदाऊट पाणी, म्हणजे खालच्या कढईमध्ये पाणी नको आहे. ठीक आहे. ढोकळा तयार झालेला आहे की नाही पाण्यासाठी एक छोटीशी त्यात टाकून पाहायची. ती जर एकदम छान कोरडी आली म्हणजे झाला ढोकळा. आणि जर समजा ती जरा जास्त ओलसर आली तर आणखीन थोडं बेक करावं लागेल तुम्हाला. आता सुरीच्या साह्याने कडा अशा रिकाम्या करून घ्यायच्या, प्लेट उलटी ठेवायची आणि बाउल जो आहे तो सुलटा करायचा आणि आपला ढोकळा तयार. तर मस्त झालेला आहे. आपल्या भांड्याला देखील थोडा पण चिटकलेला नाही आहे जास्त, तरी तो भाताचा केलेला आहे. आणि मी त्या आवर्जून एक सांगेल की थोडा रवा माझ्याकडून कमी पडलेला आहे, पण तुम्ही तेच मेजरमेंट घ्या मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे. माझ्याकडे भात जास्त आणि रवा कमी असं झालेला आहे, तर तसं करू नका. थोडासा रवा जास्त घ्या, ज्याने जो ढोकळा आहे असं जास्त चिकट होणार नाही. मला थोडासा चिकट झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहू शकता. आता आपण फोडणी देऊयात. आता तडका पॅन जो आहे त्याच्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकलेली आहे. आता सुकवलेली कढीपत्त्याची पानं देखील टाकलेली आहेत, लाल मिरची देखील टाकलेली आहे आणि थोडेसे मेथीदाणे टाकलेले आहेत. मेथीदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवड असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतील. आता एक मोठा चमचा भरून आपण मोहरी टाकत आहोत आणि आता थोडंसं जिरं टाकणार आहोत. मोहरी जरा जास्तच टाकायची. मोहरी आणि जिरं आपण नेहमी फोडणीमध्ये सुरुवातीला टाकतो, पण इथे मी शेवटी टाकलेलं आहे. आता मी हिंग टाकत आहे. तर शेवटी ह्यासाठी टाकलेलं आहे की हिरवी मिरची जी आहे ती फ्राय व्हायला जरा वेळ लागेल, तोपर्यंत मोहरी करपायला नको. तर आता ही फोडणी मस्त तयार झालेली आहे आणि ती आपल्या ढोकळ्यावर अशी पसरवून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये आणखीन तुम्ही खोबरं देखील ॲड करू शकता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ती मी पुढे करणार आहे. तर ढोकळा कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला रिक्वेस्ट करते, प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आवर्जून सांगते चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर छोटंसं रेड कलरचं बेल आयकॉन येतं, त्याला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन रेसिपी टाकत असते मी त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये येत राहील. तर सुक्कं खोबरं आहे माझ्याकडे, ओलं खोबरं नाही आहे. ओलं खोबरं असेल तर डायरेक्ट किसून तुम्ही टाकू शकता आणि सुक्कं खोबरं असेल तर ते थोडंसं भिजत ठेवायचे पाण्यामध्ये 10-15 मिनटं आणि त्यानंतर ते किसून ह्या ढोकळ्यावर पसरून घ्यायचं आहे. तर ह्या रेसिपीची महत्त्वाची टिप अशी आहे की भात जो कोणताही भात घेणार आहात तो भात सुट्टा रिकामा केलेला 1 वाटी भात असेल तर अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि तसा ढोकळा तयार करायचा आहे. बाकी मग जे जिन्नस तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये करा. तर आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि खोबरं किसून देखील टाकणार आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि प्लीज अजून एक रिक्वेस्ट करते, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर रेसिपी आवडल्यानंतर तुम्हाला जर काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये ते पण कळवत जा आम्हाला, म्हणजे मला कळेल की रेसिपीमध्ये आणखीन काही इम्प्रूव्हमेंट करायची गरज आहे का. आणि आवडली असेल रेसिपी तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्समध्ये रेसिपी नक्की शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपला फेसबुकला नक्की शेअर करत जावा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा भन्नाट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मी स्वाती तुमचा निरोप घेते. बाय बाय.